कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आकाशात अंधुअंधू प्रकाशात चमकणारे तारे जणू काही पृथ्वीच्या हिरवळीवर मंद मंद प्रकाशाचा सडा घालत आहे. त्यावर तप तप करून चंदनाच्या वेळी जाळलेली मोगरा फुलांच्या रांगोळ्या सजवण्यात मग्न आहेत. आजच्या वयात दिन झालेला वेगळा किती मर्यादित असून त्याचा उपभोग घेण्यासाठी चालू खुली पहाटे पहाटे चंद्रमाला नमस्कार करतात. हे सूर्यनारायणला आम्हाला अंतर्मन प्रकाशातून उज्ज्वल प्रकाशात प्रदान करू दे. हे दिनकला तो अनुभव उद्या दे. आम्ही त्याची आतुरतेने वाट पाहतो. हे दिनमध्ये सूर्यनारायणा आमचे जरा शत्रुघ्न. हा झालं तुमचं. अगं वेडींनो, तुम्हाला कळत कसं नाही? सखींनो, पहाटेचा चंद्रमा हा मावळत चाललाय. वृक्षांच्या घनदाट आहेत. आपल्याला खास कमी काही दिसणार नाही. मग आपण काय करायचं? करायचं नाही. त्या झुडपा आढळून जर कोणी लुटेला आलास तर सम्राट बाबा आला. चंद्रा खरायचं म्हणणं. छान असं बोलणं आहे. आणि लक्षात की वाटलं की पूर्वज आवडे ना ती फार मोठे औषध या बोलावते का? चंद्रा घे भाऊ तिला बोलावून. नाही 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 नाही, मी नाही तिला बोलवणार. तिचं आणि माझं परवाच भांडण झालंय. चंद्रा तू घे भाऊ.
वेळी मुरमुरते. ठीक आहे मी बोलवते. मावशी अगे मावशी. काय ग दादा पाच विचारतात काय झालं तुला बोलायला नवरे घाललं की काय तसं नाही मावशी, आमच्या मुलानंतर छान मथुरे बाजाराचं ठरलं आहे, पण आमच्या छान कोणी नाही बघ. अगं पण माझ्या बाळाला दुधाचा गोड नको का पाजायला माझ्या नवऱ्याची भाकरी तुपायची सोय नको का करायला अगं तुझं काय मूळ नाही काय तुझं काय माझा पप्पा बस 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 झालं तुला समजत. आम्ही तुला हाक मारली म्हणून भाव खाऊ नको. तुला यायचं असेल तर घे, नाहीतर जा. अगं चंद्रा अशी चिडू नको पुरीच्या जातीला बरं नव्हे बरं येते येते आम्ही